नमस्कार, मी भाग्यश्री द होम शेफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज मी बनवणार आहे कढीतले भजी. चला तर मग बघूया याची रेसिपी. एका भांड्यामध्ये मी ताक घेतलेले आहे आणि याच्यामध्ये 2 छोट्या वाट्या ज्या आहेत ते बेसन घेतले आहे. मी आकार बघू शकता वाटीचा तुम्ही, तेवढंच घ्यायचं आहे. आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि याला सगळं मिक्स करून घेणार आहे मी, जेणेकरून बेसनच्या गुठळ्या नाही राहणार. आता हे ताकाचं जे मिश्रण आहे त्याला मी फोडणी घालणार आहे. गॅसवरती मी भांडं ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये 1 चमचा जे आहे मी ते तेल घातलेलं आहे. तेल छानसं गरम झालं की याच्यामध्ये 1 चमचा इतके मी मोहरी घातले आहे आणि आता याच्यामध्ये मी 2 ते 3 लाल मिरचीचे तुकडे घातलेले आहे आणि 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं. आणि आता जे हे ताकाचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये मी घालत आहे. गॅस मंद आचेवरती ठेवून मी कढीला कढ येऊ देणार आहे. याच्यामध्ये जे बेसन घातलेलं आहे ते चांगलंसं शिजेल आणि याच्यामध्ये तुम्ही बेसनऐवजी ज्वारीचे पीठही यूज करू शकता. काही टेस्टमध्ये फरक नाही पडत. जोपर्यंत कढी ही शिजत आहे तोपर्यंत मी भजीचे सारण इथे रेडी करायला घेणार आहे. त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि 1 मोठी वाटी बेसन घेतले आहे याच्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये मी हे 2 बारीक चिरलेले कांदा आहे, 2 ते 3 मिरचीचे तुकडे, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे सगळं मिक्स करणार आहे याच्यामध्ये. चवीपुरते मीठ घालत आहे. अर्धा चमचा इतके ओवा घेऊन मी क्रश करून याच्यामध्ये घालत आहे. आणि आता याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि थोडीशी हिंग मी घातलेली आहे याच्यात. आणि आता थोडं पाणी घालत मी याला मळून घेणार आहे. लागेल तितकंच पाणी याच्यामध्ये मी घालत छानसं बेसन याला मळून घेणार आहे, जेणेकरून बेसन पातळ नाही होणार. आणि अर्धा चमचा मी इथे सोडा घेतलेला आहे आणि पुन्हा थोडंसं पाणी घालून याला छानसं मिक्स करून घेत आहे. बघू शकता कन्सिस्टन्सी. भजीसाठीचं हे सारण रेडी आहे. आता याचे भजी आपण तळून घेणार आहोत. इथे कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेले आहे आणि आता याचे मी भजी सोडून घेणार आहे. तेल छानसं गरम झालं की याच्यामध्ये मी हे जे भजी आहे ते टाकायला सुरुवात करणार आहे. भजींना छानसं तळून घ्यायचं आहे. इथे मंद आचेवरती भजी जे आहे तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून भजी जे आहेत ते आतपर्यंत तळले जातील. मोठ्या गॅसवरती तळत असाल तर ते वरूनच तुम्हाला लाल दिसतील, छान तळलेले दिसतील, परंतु आतून जे आहेत ते व्यवस्थित तळले गेलेले नसतील. तुम्ही बघू शकता खूपच छान झालेले आहेत आणि मी हे काढून घेत आहे एका बाउलमध्ये. अशा प्रकारे बाकीचे भजीही मी इथे तळायला घेत आहे. सगळे व्यवस्थित सोडून घेतल्यानंतरनं यालाही आपण गोल्डन होईपर्यंत तळून घेणार आहोत. छानसे तळले गेले की मग जे आहे ते मी काढून घेणार आहे याच्यात. सर्व भजी इथे रेडी करून मी काढून घेतले आहे. आता भजी आणि कढी दोन्हीही रेडी झालेले आहेत आणि आता सर्वच रेडी आहे. तर आपण गार्निशिंग करणार आहोत याला. बाउलमध्ये मी इथे भजी घेतलेली आहे आणि जी कढी आहे ती त्याच्यामध्ये घालत आहे. कढी जी आहे ती जास्त क्वांटिटीमध्ये मी घालणार आहे, कारण भजी जे आहेत ते व्यवस्थित डीप होतील मध्ये. याला एक सुंदरसा लूक येण्यासाठी मी इथे पळीमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे, 4 ते 5 कढीपत्ताची पानं, थोडंसं लाल तिखट आणि लाल मिरचीचे तुकडे घालून वरनं मी गार्निश केलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. बघू शकता खूपच सुंदर दिसत आहे. खायलाही खूप टेस्टी आहे. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.